या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। गोव्यात स्कूल बसला अपघात, तळेरे गगनबावडा मार्गाचं नूतनीकरण आणि पर्यटन नगरीला वेध महोत्सवाचे। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। कुंकळी परिसरातील एका हायस्कूलचा बालरथ बाळली येथील एका वळणावरती रस्त्याकडेच्या घोणीत उलटून झालेल्या अपघातात 4 विद्यार्थी जखमी झालेत। आज सकाळी 8 वाजता 34 विद्यार्थ्यांना घेऊन ही बस शाळेच्या दिशेने निघाली होती, त्याचवेळी हा अपघात झाला। जखमी विद्यार्थ्यांना तातडीने स्थानिक आरोग्य केंद्रात उपचारांसाठी दाखल करण्यात आलाय। तर विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी जिल्हा प्रशासनाला याची माहिती देत तत्काळ दखल घेण्याची सूचना केली आहे। कोकणच्या दशावतार कलेमध्ये बाळूमामांच्या जीवनावरती आधारित पहिल्यांदाच दर्जेदार ट्रिक्सीनयुक्त नाट्यप्रयोग अभिनयकुमार नितीन आसेकर यांनी साकारला आहे। या नाट्यप्रयोगाला रसिक प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे। नितीन आसेकर प्रस्तुत श्रीदेवी भूमिका दशावतार लोककला नाट्यमंडळ मळगाव यांच्या संत सद्गुरू देवावतारी बाळूमामा यांच्या जीवनावरती आधारित कोकणच्या दशावतार कलेमध्ये पहिल्यांदाच दर्जेदार ट्रिक्सीनयुक्त नाट्यप्रयोग नुकताच बांधा येथे युवा उद्योजक विशाल परब यांनी आयोजित केला होता। या पहिल्याच नाट्यप्रयोगाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला। देवावतारी बाळूमामा या नाटकाची बांधणी करताना कंपनीचे मालक नितीन आसेकर यांनी मागील 6 ते 7 महिने नितांत परिश्रम घेतले आहेत। या नाटकाचे लेखन, गाणी, संवाद यातील प्रसंग हे नितीन आसेकर यांनी अगदी कल्पकतेने मांडून ते सोप्या पद्धतीने रसिकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे। या दशावतारी कलेतून समाज प्रबोधनाबरोबरच लोकांना भक्तिमार्गाकडे वळवण्याचाही प्रयत्न प्रामाणिकपणे करण्यात आला आहे। या नाटकातील भाषेसाठी विशेष मेहनत घेतली आहे। बाळूमामा या दर्जेदार नाट्यकृतीमध्ये स्वतः अभिनयकुमार नितीन आसेकर ही बाळूमामांच्या भूमिकेत असून त्यांच्यासोबत संतोष चाळके, सुशील रेडकर, रमेश खोत, मंगेश साटम, संतोष नाईक, दीप निरपुण, देवेश कुडव, साहिल कळगुटकर, श्रीधर सावनी लौकिक प्राप्त कलाकार आहेत। तसंच या नाट्यप्रयोगाला हार्मोनियम सिद्धेश राऊळ पकवाज, प्रकाश मेसरी, तालरक्षक कुणाल परब यांनी अप्रतिम संगीत साथ केली। मुख्य म्हणजे सर्वांच्या अथक परिश्रमातून ही दर्जेदार कलाकृती रसिकांच्या पसंतीस उतरली। या नाट्यप्रयोगाला रंगश्री ट्रिक्सीन ग्रुप नेरूर यांचा ट्रिक्सीन लाभला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड,
24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. हॉर्न जामर आहे म्हणजे शहरांमध्ये विनाकारण हॉर्न वाजवले जातात त्यामुळे ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होतं. म्हातारे असतील हॉर्न जामर म्हणजे मोबाईल जामर असतो मोबाईलचा आवाज येत हॉर्न जामर म्हणजे हॉर्नचा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला आहे. त्याची प्रतिकृती तयार करण्याचं काम आहे मालवणच्या शिल्पकार जयदीप आपटे या सुपुत्राने केलं आहे. मी खूप नशिबान असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. डिजिटल स्कॅन केलेली मूर्ती आहे. ती ओरिजिनल मूर्ती 6 फुटाची मातीची होती. त्याची FRP मध्ये कास्टिंग केलं आणि ती मूर्ती आम्ही ती स्कॅन केली आणि ती प्रत्येक पुढणं मागणं खालणं मूर्ती FRPची का केली, फायबर ग्लासची का केली, कारण आम्हाला ती वळवायची असते, खालना स्कॅन करायची तर मोडू नये मातीची म्हणून ती फायबर ग्लासमध्ये. तर त्या मूर्तीला सगळ्या बाजूने सगळ्या दिशेने स्कॅन केल्यानंतर सुपर कम्प्युटर किंवा आम्ही वर्क स्टेशन म्हणतो त्याच्यामध्ये ती प्रोसेस केल्यानंतर जी फाईल बनली आणि त्याच्यावरती स्कल्पटिंग सॉफ्टवेअर यूज करून बाकी जे काय त्यांना बारकावे असतील किंवा कुठेतरी डेटा कॅप्चर झाला नसेल ते सगळं व्यवस्थित भरून स्कल्पटिंग करून ही मूर्ती आम्ही पूर्णत्वास आणली आणि मग त्याला ती हॉलो केली किंवा त्याला स्केल केलं ते सगळं. मग खालच्या बाजूला त्यांचा पोशाख होता तो आम्ही तो फ्लॅट करून दिला. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही डिजिटली केल्या आणि ओरिजिनल मूर्ती तर सुंदर होतीच, त्याला बाकी जे काय गोष्टी आम्हाला स्ट्रक्चरली ज्या काय पाहिजे होत्या त्या आम्ही त्यांना करून दिल्या आणि मग ती 3D प्रिंटिंगसाठी पुढच्या प्रोसेसेससाठी त्यांच्या स्वाधीन केली. म्हणजे ओरिजिनली जी मूर्ती होती ती मातीची 5 फुटाची होती, 5-6 फुटाची होती आणि मग त्याने ती FRP मध्ये फायबर ग्लासमध्ये ती कन्वर्ट केली आणि त्याच्यानंतर आमचा रोल आला, आम्हाला बोलवण्यात आलं. तोपर्यंत आमचा तसा काय त्याचा हे नव्हतं की बाबा ही डिजिटली स्कॅन करायची आहे, इंडस्ट्रियल ग्रेड स्कॅनर वापरून ती स्कॅन करायची आहे, त्याचा क्लोन बनवायचा आहे आणि मग त्याला स्केल करायचं आहे. आणि मग स्केल करायच्या आधी त्याच्यात जे काय आपल्याला भराव करायचा असेल, अजून काय चेंजेस करायचे असेल ते स्कल्पटिंग करायचं. स्कल्पटिंग केल्यानंतर आम्ही ती स्केल केली आणि स्केल केल्यानंतर अशी थॉट प्रोसेस होती की आपण कधी न केलेलं 3D प्रिंटिंगची टेक्नॉलॉजी सुद्धा वापर करूया. म्हणजे डिजिटल स्कॅनिंग किंवा 3D स्कॅनिंग तर करूयाच, पण त्याच्या पुढची अजून एक पायरी करूया की ते 3D प्रिंट करूया. 3D प्रिंटिंग करणारी कंपनी वेगळी होती, पण त्यांना 3D प्रिंटसाठी तो जो 3D मॉडेल आपण म्हणतो, जो मेश डेटा म्हणतो की STL फाईल हा फाईल फॉर्मॅट आहे, तो 3D प्रिंटसाठी रेडी. म्हणजे तेव्हा त्यांच्या त्या सॉफ्टवेअरमध्ये 3D प्रिंटिंगच्या टाकल्यानंतर एरर्स न येणं ही खातिरदारी
घेऊन ती फाईल त्यांच्याकडे त्यांना हवी तशी, त्यांना वॉल थिकनेस अमुक अमुक पाहिजे ती करून देऊन हॉलो करून देणं, हा रोल आमचा होता. आणि त्याच्या पुढे म्हणजे ही पूर्ण प्रक्रियेला आम्हाला म्हणजे तिकडे जाऊन स्कॅन करणं मूर्ती, मग त्याच्यावरती पॉवर आम्ही त्याला हे म्हणतो वर्क स्टेशन म्हणतो, म्हणजे त्याला जास्त पॉवरफुल कम्प्युटर्स असतात, त्याच्यावरती आम्ही ती प्रोसेस केली. आणि मग बाकी ज्या काय त्या जयदीपजींचे जे काही इनपुट्स होते किंवा अजून कोणाचे काही इनपुट असं पाहिजे तसं पाहिजे ते सगळं आम्ही त्यांना दिलं. आणि 3D प्रिंटिंग रेडीसाठी ती फाईल, ही कॅड फाईल म्हणतो किंवा HTL फाईल म्हणतो, ती त्यांना देण्यात आली. आणि मग त्याची पुढची प्रोसेस ही 3D प्रिंटिंग म्हणा, कास्टिंग म्हणा, अजून काय म्हणा तिकडे वेल्डिंगमध्ये, ते सगळं मग त्यांनी त्याप्रमाणे केलं. पण जे काय त्यांना गरज पडली की बाबा अमुक अमुक असं असं पाहिजे, तर ते सगळं आम्ही डिजिटली त्यांना करून दिलं. ओरिजिनलला एक्झॅक्टली हे फक्त मोठी साईज असं. मला ही अपॉर्च्युनिटी मिळणं की मालवणमध्ये माझं घर आहे, माझे आजोबा पणजोबा आहे सगळे खुद्द मालवणचे आहेत, माझे वडील इथेच BCom करून मोठे झाले बरोबर. तर मालवणमध्ये पुतळा उभारणार 25 फुटाचा आणि त्याच्यासाठी डिजिटल क्लोन म्हणतो आपण किंवा 3D स्कॅनिंग म्हणतो, लेटेस्ट टेक्नॉलॉजी जी, आता मी मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि बऱ्याचशा आमच्या इंडस्ट्रीमध्ये आम्ही लेटेस्ट टेक्नॉलॉजीज वापरतो. तर ही स्कल्पटिंग इंडस्ट्रीमध्ये हल्ली 3D स्कॅनिंग खूप यायला लागले, म्हणजे लोकांना कळायला लागले. आणि ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण सिंधुदुर्गामध्ये किंवा मालवणामध्ये आपण महाराजांचा एवढा मोठा पुतळा उभारताना माझा एक छोटासा खारीचा वाटा की एक टेक्नॉलॉजीचं कॉन्ट्रीब्युशन, डिजिटल क्लोन म्हणतो किंवा ते स्केल करून देणं, हे मला अपॉर्च्युनिटी मिळाली, हे मला म्हणजे खूप मोठं नशीब आहे. आणि आय वुड वॉन्ट टू थँक एव्हरीबडी, म्हणजे ज्यांनी माझी मदत केली, म्हणजे जयदीपजी, पुन्हा नेव्हल बेस म्हणा, माझा डायरेक्ट त्यांच्याशी असा काही संवाद नव्हता, पण ही अपॉर्च्युनिटी मिळणंच हे माझ्यासाठी खूप मोठं होतं. म्हणजे आत्ता पण मी त्याचा विचार केला की घरी येऊन आम्ही त्याचं ते कसं करायचं, काय करायचं, ते विचार आला तरी अंगावरती शहारा येतो, काटा येतो, इतकं मस्त वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणाऱ्या तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाच्या दुसऱ्या टप्प्यातील रस्ता नूतनीकरण कामाला सुरुवात झाली आहे. तळेरे ते गगनबावडा या 21 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण होणार आहे. या कामाबाबत कोकण 7 लाईव्हच्या संपादिका देवयानी वरजकर व वैभववाडी करस्पॉन्डंट श्रीधर साळुंके यांनी घेतलेला आढावा पाहूयात. कोकण आणि कोल्हापूर याला जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा घाट म्हणजे हा करूळ घाट. करूळ घाट हा निसर्गरम्य तर आहेच, परंतु करूळ घाटाच्या वर असलेल्या गगनगिरी महाराजांच्या आश्रमामुळे या घाटातून नेहमी वर्दळ असते. हा घाट कोल्हापूरला जाण्यासाठी जवळचा थोडासा मार्ग, थोडासा सोयीस्कर मार्ग, अत्यंत निसर्गरम्य मार्ग आणि थोडंसं लवकर या घाटाने कोल्हापुरात पोहोचता येते. म्हणून याच घाटाने नेहमीची रहदारी, नेहमीची जाणारी माणसं, एरवी दैनंदिन कामकाजासाठी जाणारी माणसं याच घाटाचा वापर करतात. परंतु गेली काही वर्ष या घाटातल्या रस्त्यांमुळे या घाटातून जाणाऱ्या जे प्रवासी आहेत, जे वाहतूकदार आहेत, त्यांच्या अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत. सतत पडणारे खड्डे, आणि ते खड्डे म्हणजे एवढे मोठे खड्डे की त्याच्यातून वाहन काढताना या खड्ड्यातून काढू की त्या खड्ड्यातून काढू अशी अवस्था झालेली असते. कित्येक वेळेस या मोठ्या खड्ड्यांमध्ये मोठे मोठे कंटेनर किंवा ST सारख्या गाड्यासुद्धा अडकल्यामुळे लांबच लांब रांगा त्या वाहतूक खोळंबल्यामुळे सुद्धा झालेल्या आहेत. आणि मग कसा तरी JCB आणून ती गाडी बाजूला करून या रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती सुरळीत करण्यात आलेली आहे. एरवी पावसाळ्यामध्ये या घाटामध्ये जर कधीतरी लँडस्लाईड झालं, एखादी दरड कोसळली तरच केवळ 4-5 तासांसाठी बंद राहणारा घाट नंतर मात्र कित्येक दिवसांसाठी केवळ इथून वाहतूक नको किंवा इथून वाहतुकीला कंटाळा येतो म्हणून बंद किंवा सुनसान होऊ लागलेलं आहे. आणि हे सगळंच बघून आत्ता या घाटाच्या पूर्ण रुंदीकरण आणि या घाटातून जो जाणारा रस्ता आहे त्याचं काँक्रिटीकरण करण्याचं काम सुरू झालेलं आहे.
आणि हे काम कसं होणार आहे, काय होणार आहे याची सगळीच माहिती आमचे इथले वैभववाडीचे बातमीदार श्रीधर, वैभववाडीतला तू आहेस, वैभववाडीतला हा घाट, हा जो करूळ घाट आहे, तू सातत्याने बघितलेला आहेस, या घाटातून तू देखील वाहतूक करत असतोस. काय परिस्थिती होती अगोदरची, आत्तापर्यंतची काय परिस्थिती, काय सांगशील? नक्कीच मॅडम, हा घाट जो करूळ घाट आहे हा सर्वात म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज्या 4 घाट आहेत त्या घाटमार्गापैकी सर्वात सुरक्षित आणि वाहतुकीस सुरक्षित असणारा हा घाटमार्ग आहे. या घाटमार्गात आपण तसं पाहिलं तर दिवसा साधारण 34 ते 35,000 मेट्रिक टन वाहतूक ही या घाटमार्गे होते. कारण कोल्हापूर असेल, कोल्हापूर गोवा हा जो आपला महामार्ग आहे त्याला जोडणारा हा सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणून हा घाट ओळखला जातो. परंतु गेले काही वर्ष आपण ह्या घाटमार्गाची जी अवस्था पाहिली तर अगदी दयनीय अवस्था झालेली होती. आता हा राष्ट्रीय महामार्गाकडे हा घाटमार्ग आता हस्तांतरित झाला आहे. तत्पूर्वी तो सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होता. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे हा महामार्ग गेल्याच्यानंतर याची जी अवस्था होती याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष झालेला होता आणि हा महामार्ग पूर्ण खड्डेमय झाला होता. त्यामुळे गेले 3 ते 4 वर्ष या महामार्गावरून वाहतूक करणं अगदी धोकादायक बनलं होतं. त्यामुळे तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे की हा घाटमार्ग गेल्या काही वर्षापासून वाहतुकीला म्हणजे धोकादायक होताच, म्हणजे वाहन चालक याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत होते. त्यामुळे जो हा महामार्ग महत्त्वाचा महामार्ग होता हा दुर्लक्षित झालेला होता. आता या महामार्गाच्या म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून या मार्गाच्या नूतनीकरणाचं रुंदीकरण, काँक्रिटीकरण हे काम होतं आहे. 250 कोटी रुपये याला मंजूर झालेले आहेत आणि मागील वर्षी त्याची निविदा प्रक्रिया सुरू झाली आणि आता घाटमार्गाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. एक म्हणजे इथल्या महामार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांसाठी आणि सिंधुदुर्ग असेल किंवा कोल्हापूर जिल्हावासियांसाठी ही एक आनंदाची बाब आहे की या महामार्गाचं कुठेतरी नूतनीकरण होतं आहे आणि ही एक बाब व्यापाऱ्यांसाठी असेल, पर्यटकांसाठी असेल, एक आनंदाची बाब आहे. बरोबर, नक्कीच व्यापाऱ्यांसाठी, पर्यटकांसाठी आणि वाहतूक करणारे जे नेहमीचे आहेत त्यांच्यासाठी निश्चितच ही आनंदाची बाब आहे. आता जसं तू म्हणालास की गेली कित्येक वर्ष हा घाट खड्डेमयच राहिलेला आहे आणि ते खड्डे असे असायचे की ते टाळू न शकणारे असे खड्डे असायचे. परंतु आता जेव्हा हे काँक्रिटीकरण ज्याचं होतं आहे, कारण आत्तापर्यंत जो काही झाला त्याचं डांबरीकरण होत होतं, परत खड्डे पडत होते. साधारणतः इथल्या जमिनीचा पोतच असा आहे की एक पाऊस पडला की पुन्हा ते खड्ड्यांना सुरुवात, असंच काहीचं चित्र असायचं. आता नक्की कशा पद्धतीने ह्या रस्त्याची डागडुजी होणार आहे, रुंदीकरण होणार आहे? मॅडम, आता जो हा महामार्ग आहे त्यातला करूळ घाट आहे हा 10 किलोमीटर लांबीचा मार्ग आहे. त्यात पूर्णतः काँक्रिटीकरण होणार आहे. हा पहिल्या टप्प्यातला आहे. त्यानंतर करूळ ते नाधवडेपर्यंत 6 किलोमीटरचा जो टप्पा आहे जो अत्यंत खराब झालेला आहे त्याचं काँक्रिटीकरण होणार आहे. घाटमार्गातली जे रस्त्याची रुंदी आहे ती 7 मीटर लांबीचा जो रस्ता आहे तो काँक्रिटीकरण होणार आहे पूर्णतः. आणि जो घाटमार्गाच्या खाली आहे करूळ ते नाधवडेपर्यंत त्याची 17 मीटर लांबी आहे, त्याचं काँक्रिटीकरण होणार आहे. आणि उर्वरित जो भाग राहणार आहे तो पुढच्या टप्प्यात असणार आहे. म्हणजे एकंदरीत जो तरळे ते गगनबावड्यापर्यंतचा जो महामार्ग आपला आहे त्यातल्या 16 किलोमीटर लांबीच्या रस्त्याची पहिल्या टप्प्यात काँक्रिटीकरण हे या वर्षीपासून सुरू होतं आहे आणि येत्या 6 महिन्यात ते काम पूर्ण होण्याची शक्यता देखील अधिकाऱ्यांकडून वर्तवली आणि त्या दृष्टीने काम देखील सुरू झालेलं आहे. बरोबर, एकूणच जर बघितलं तर करूळ घाट म्हटला की बऱ्याच वेळेस पावसाळ्यात एखाद्या ठिकाणी दरड कोसळून इथली वाहतूक ठप्प होत असेल. मग हे जे दरडप्रवण क्षेत्र आहे किंवा जिथे दरडी कोसळण्याची नेहमी दरडी कोसळण्याची संभावना असते, अशासाठी काही विशेष प्रयोजन केलेलं आहे का? आणि त्याच्यासाठी काही वेगळं इथे म्हणजे काय कुठल्या टीमकडून किंवा काय त्याची पाहणी करण्यात येते? नक्कीच हा प्रश्न महत्त्वाचा मॅडम की करूळ घाटा मार्ग हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे आणि या महामार्गावरती अनेक वाहने असतात आणि पावसाळ्यात दरड कोसळण्याचं प्रमाण हे सर्वात जास्त ह्या महामार्गावर असतं. आणि त्यामुळे आता जो नूतनीकरणाचं काम सुरू आहे ते एक तज्ज्ञ टीम आहे ती या महामार्गाच्या कामात आता सध्या त्यांचं सर्वेक्षण चालू आहे या महामार्गावरती. त्यांच्याकडून ठिकठिकाणी मातीचे नमुने घेतले जातात आहेत की जे दरड कोसळणारी जी क्षेत्रं आहेत त्याची पाहणी केली जाते आणि त्यावरती ज्या काही उपाययोजना आहेत ती संबंधित विभागाकडून करण्यात येत नाही. त्याचं सर्वेक्षण आता सुरू आहे. एक टीम आहे ती आता आपण बघितली ते घाटात त्याचं काम सुरू आहे आणि ते सर्वेक्षण होऊन त्याच्यावरती उपाययोजना देखील केली जाणार आहे.
वाहतूक करणारे खड्ड्यामुळे गाड्या इकडे तिकडे झोला मारतात, पूर्ण वरटक मारा अडचण, सगळी अडचण येते या खड्ड्यामुळे. आता हा रस्ता नवीन काम सुरू होतं आहे, त्याबद्दल काय सांगा? एक नंबर भारी काम होतं चालू आहे. काम चालू, चांगला रस्ता चालू झाला तर परवडेल. रस्ता लई खराब आहे. आमच्या गाड्यांचे कामं निघतात, पाटे बेटे तुटतात, मेंटेनन्स निघतो आमचा जास्त आणि खूप त्रास होतो आणि मेंटेनन्स जास्त होतो, भाड्यापेक्षा जास्त आमचे पैसे जास्त जातात. आम्ही महिन्यातून 2-3 वेळा इकडं असतो आणि खूप त्रास होतात पाण्या पावसाचं बी आणि खड्डे जास्त झालेत, गाडी पलटी बिलटी व्हायची भीती वाटते. आता काम जर चालू झालं तर फास्ट काम काय नाही, लवकर करावं आमची एवढी अपेक्षा आहे गाडीवाल्यांची, बाकी काही नाही. त्यांनी आम्हाला दुसरं व्यवस्था मार्ग का दाखवून द्यावा, आम्ही त्या मार्गाने प्रवास करू. पण होत असेल चांगलं तर आमची चांगली अपेक्षा आहे. 4 महिने आम्ही त्रास सहन करू. आता एवढं तर त्रास सहन केला तर आता आम्ही माझ्या पाठी जो दिसतोय तो सुप्रसिद्ध असा गगनगड आहे. गगनगिरी महाराजांचा आश्रम देखील तिथे आहे. अत्यंत सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. अनेक श्रद्धाळू भाविक तिथे गगनगिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी सातत्याने जात असतात. आणि हा जो रस्ता आहे हा सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे गगनगिरी महाराजांच्या आश्रमापर्यंत पोहोचण्यासाठीचा. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये हाच रस्ता खड्डेमय झाल्यामुळे त्या भाविकांची कुठेतरी थोडीशी निराशा होते किंवा त्यांना ह्या खड्डेमय रस्त्यातून जावं लागते किंवा त्यांना पर्यायी रस्त्यांचा सुद्धा अवलंब करावा लागतोय. नक्की काय आहे, काही लोक जे आहेत ते आमच्या प्रतिनिधीशी सुद्धा बोललेले आहेत. आमचा जो श्रीधर साळुंखे वैभववाडीचा प्रतिनिधी आहे त्याच्याबरोबर त्यांनी बऱ्याच वेळेस या संदर्भामध्ये त्यांचं बोलणं झालेलं आहे. श्रीधर, एकूणच काय सांगशील, हा जो काही गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे तिथे जाणारे अनेक भाविक या रस्त्याने जात येत असतात, काय त्यांचं तुमच्याबरोबर संभाषण होते आणि जर रस्ता नसेल तर त्यांना पर्यायी रस्ता कुठला आहे का? बरोबर आहे मॅडम की कोकणातले बरेचसे भक्त आहेत ते गगनगिरी महाराजांचे भक्त आहेत आणि बरेचशी लोक आपल्या कोकणातून, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, अगदी गोव्यापासूनची लोक या गगनगिरी मठावरती येत असतात. तिथले ते भाविक आहेत, भक्त प्रत्येक कार्यक्रमाला तिथे असतात. पण गेले काही वर्ष हा जो महामार्ग आपला आहे तो नादुरुस्त असल्यामुळे, खड्डेमय असल्यामुळे त्यांची कुठेतरी कुचंबणा या मार्गामुळे होत होती. आता या महामार्गाचं काम सुरू झालं आहे त्यामुळे पुढील 4 महिने हा घाट बंद राहणार आहे असं प्रशासनाकडून सांगण्यात येतं. मात्र असं असलं तरी किमान 6 महिने तरी हे काम करायला लागण्याची शक्यता आहे, जी तज्ज्ञ मंडळीकडून सांगण्यात येते. प्रशासनाकडून जरी 4 महिन्याची मुदत सांगितलेली असेल तर तरी देखील हा घाट किमान 6 महिने बंद राहणार आहे. त्यामुळे भाविकांसाठी ती एक कुठेतरी चिंताजनक बाब आहे की जो हा महामार्ग गेले अनेक वर्षापासून खड्डेमय होता आणि आता तो घाटमार्ग पूर्णतः बंदच राहणार आहे. मात्र त्यासाठी एक दुसरा पर्याय आहे, तो म्हणजे भुईबावडा घाटमार्ग आहे, जो वैभववाडी उंबर्डे भुईबावडा मार्गावरून गगनगिरी गडापर्यंत पोहोचतो. तिथपर्यंत भाविकांना तिथपर्यंत जाता येईल, गगनगिरी महाराजांचं दर्शन देखील घेता येईल. त्यामुळे भाविकांची कुठेही त्यांच्या भक्तीत किंवा खंडता येणार नाही किंवा अडचण होणार नाही. त्यांनी त्या घाटमार्गाचा अवलंब करावा. नक्कीच. एकूणच जर आता बघितलं तर या घाटाची निसर्ग शोभा ही जी आहे ती अवर्णनीयच आहे. पाऊस जर असेल किंवा पावसाळ्यामध्ये ह्या घाटाचं जे सौंदर्य असते ते अप्रतिम असं असते. म्हणजे इथे येणारा जो पर्यटक आहे किंवा सर्वसामान्य माणूससुद्धा आहे तो इथे 5 मिनिटं ह्या दरीमध्ये किंवा एकूणच हे निसर्ग सौंदर्य बघण्यासाठी कुठेतरी थांबतो आणि हे सौंदर्य आपल्या डोळ्यामध्ये साठवून घेत असतो. त्याचप्रमाणे वळणावरती इथे छोटे छोटे धबधबे देखील असतात आणि तिथे काही पर्यटक, आपली कुटुंबवत्सल माणसं इथे आपल्या छोट्या छोट्या मुलांना घेऊन त्या धबधब्यांमध्ये सुद्धा डुंबण्याचा आनंद घेतात. बघतोय आपण पक्ष्यांचा सुंदर किलबिलाट देखील या घाटामध्ये आहे. या घाटातलं हे जे काही निसर्ग सौंदर्य आहे, आता तू म्हणतोयस 4 महिने त्याला 6 महिने लागतील, तोपर्यंत कदाचित पावसाळ्याचा हंगाम सुरू होईल. मग एकूणच यासाठी हे जे काही रुंदीकरण करण्यात येतंय त्याची बाधा याला येईल असं तुला वाटते का? बरोबर आहे हा प्रश्न. एकंदरीत आपण जर बघितलं तर हा घाटमार्ग वाहतुकीस ज्या पद्धतीने सुरक्षित आहे त्याचबरोबर या घाटाचं जे नैसर्गिक सौंदर्य आहे ते येथील पर्यटकांना, वाहन चालकांना भुरळ घालणार आहे. आपण जर पावसाळ्यातून ह्या घाटमार्गाने जर प्रवास केला असेल तर ह्या घाटमार्गामध्ये जवळजवळ 15 ते 20 धबधबे आहेत की जे ओसंडून वाहत असतात जे पाऊस सुरू झाला ते पाऊस संपेपर्यंत. त्यामुळे जो पर्यटक असेल घाटमार्गावरून खाली येणारा किंवा वरती जाणारे त्यांना मनमुराद आनंद ह्या धबधब्यांचा नेहमी होत असतो. आणि आपण आता बघितलं तर हा घाटमार्ग आता काम त्याचं सुरू झालेलं आहे.
साधारण 4 महिने आपल्याला प्रशासनाकडून जरी सांगण्यात आले तरी ते काम लांबण्याची शक्यता आहे, कारण पावसाळा आहे, घाटमार्गात काम करणं थोडं कठीण आहे. त्यामुळे ह्या वर्षी जो पर्यटनाचा मोसम असेल त्या मोसमात येथील पर्यटन बहरेल की नाही याची देखील शंका आहे. मात्र एकंदर जे काही रुंदीकरणाचं काम जे सुरू आहे त्या रुंदीकरणाच्या कामामुळे कुठेतरी धबधब्यांना बाधा येण्याची देखील दाट शक्यता आहे. कारण बरेचसे आपण बघितलं आता आपल्या पाठीमागे जे काम रुंदीकरणाचं सुरू आहे त्यात दरडी थोड्या तोडण्याचं म्हणजे रुंदीकरणाच्या कामासाठी दरडी तोडण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे जे काही निसर्गनिर्मित जे धबधबे आहेत त्यांना कुठेतरी काही प्रमाणात बाधा देखील येण्याची शक्यता आहे. मात्र प्रशासन त्यावरती काय उपाययोजना करते का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. कारण हा घाट जेवढा वाहतुकीसाठी महत्त्वाचा आहे त्याचवेळी तो वर्षा पर्यटनासाठी देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक या घाटमार्गात पावसाळ्याच्या हंगामात येत असतात. त्यामुळे प्रशासनाने एकीकडे घाटाचं रुंदीकरण, नूतनीकरण, काँक्रिटीकरण करत असताना दुसरी बाजू देखील पाहणं महत्त्वाचं आहे की या घाटात जे काही निसर्गनिर्मित पर्यटन स्थळं आहेत, म्हणजे उदाहरणार्थ धबधबे आहेत, त्याला कुठेही बाधा या कामात होता कामा नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. निश्चितच श्रीधर, तू म्हणालास ते बरोबर आहे की निसर्गनिर्मित जी पर्यटन स्थळं आहेत ती अबाधित राहिली पाहिजेत. कारण आपण बघतो विकास हा झालाच पाहिजे, रस्ता हा सुद्धा झाला पाहिजे, कारण खड्ड्यांमधून किती दिवस आपण प्रवास करणार. परंतु हे नूतनीकरण, हे आधुनिकीकरण करताना कुठेही याचा जो चार्म आहे, ह्याचं जे ह्याचं सौंदर्य आहे त्याला कुठेही बाधा येता कामा नये ही जी भावना आहे ती निश्चितच रास्त आहे. आणि हे कसब या बहुतेक ठेकेदाराचं आहे की हे सगळ्या ह्या भावना लक्षात घेऊन या घाटाचं काम कसं करतोय. कारण जनरली आपण बघतो जिथे रस्ता रुंदीकरण, काँक्रिटीकरण होते तिथे पहिल्यांदा आधी आजूबाजूच्या झाडांची कत्तल, त्याच्यानंतर तो रस्ता आणि त्या रस्त्याचा रखरखाट एवढंच आपण बघतो. परंतु हे एकूणच असं निसर्गरम्य वातावरण ते तसंच राहावं आणि या घाटाची निसर्गशोभा तशीच राहावी याच्यासाठी थोडीशी कळ आपल्या सिंधुदुर्गवासियांना थोडीशी सोसावी लागणार आहे. परंतु त्याचं फलित असेल ते निश्चितच चांगलं असणार आहे असे आपण आशा करूया. काय सांगशील या संदर्भात? नक्कीच, म्हणजे आता घाटाचं रुंदीकरण होतं आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे की विकास होत असताना काही प्रमाणात म्हणजे नैसर्गिक संपत्तीची हानी होते, पण ते जरी झालं तरी आपल्याला थोडी कळ सोसावी लागेल. कारण काहीतरी चांगलं घडण्यासाठी काहीतरी सोसावं लागतं असं जे आहे. म्हणजे या उक्तीप्रमाणे आपल्याला म्हणजे आता घाट चांगला मार्ग होण्यासाठी थोडंफार काहीतरी इकडे तिकडे 19-20 होणार हे धरूनच चालावं लागेल. मात्र हे जरी घडलं तरी लोकांना किंवा इथला जो आता ठेकेदार आहे त्याने एक एवढी काळजी घ्यावी की जे निसर्गनिर्मित जे काही पर्यटन स्थळं आहेत, जी धबधबे आहेत ती अबाधित राखावी आणि इथून जो वाहन चालक आहे त्यांना प्रवास सुरक्षित व्हावा. त्याचबरोबर इथून प्रवास करताना तो आनंददायी, मनमुरादपणे आनंद त्याचा पर्यटनाचा, येथील निसर्गाचा घेता यावा. त्याला कुठेही बाधा त्यांच्याकडून होऊ नये याची काळजी त्यांनी घ्यावी असं एकंदरीत इथल्या वाहन चालक असेल किंवा येथील ग्रामस्थांचं, नागरिकांचं देखील म्हणणं असं आहे. नक्कीच आपण बघितलं करूळ घाटाचं शेवटी बहुप्रतीक्षेनंतर नूतनीकरण किंवा रुंदीकरण आणि त्याचं काँक्रिटीकरण सुरू झालेलं आहे. त्याला अत्यंत चांगला मुहूर्त देखील मिळालेला आहे. आत्ताचा जो काय हा मोसम आहे हा देखील चांगला आहे. 4 महिन्यात म्हणजे पावसाळ्याच्या अगोदरच किंबहुना या रस्त्याचं, या घाट रस्त्याचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरण होणार आहे. नेहमीच या रस्त्याने जाणारा माणूस असतो तो जेव्हा खाली जामदारवाडीपर्यंत येतो किंवा खाली चेकपोस्टपर्यंत येतो तो सांगतो की हा घाट नको रे बाबा. परंतु याच्या पुढे हा रस्ता 4 महिन्यानंतर, 5 महिन्यानंतर जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस इथून येणारा जो पर्यटक असेल, इथून येणारा जो वाहतूकदार असेल, इथून येणारा जो सर्वसामान्य नागरिक असेल तो म्हणेल तर जावं तर करूळ घाटानेच. आणि निश्चितच असंच काम या घाट रस्त्याचं होईल आणि त्याचं निसर्ग सौंदर्य तसंच अबाधित राहील अशी आपण आशा करूया. गेली कित्येक वर्ष खड्ड्यांचा त्रास सहन केलेला आहे. फक्त आता 4 महिन्यांचा, 5 महिन्यांचा अवधी आहे. बघूया 5 महिन्यानंतर या घाटाचं सौंदर्य आणि इथला प्रवास जो आहे तो किती आणि कसा सुखकर होत होते. त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्कीच या रस्त्याचं पुन्हा एकदा काय झालेलं आहे ते दाखवणार आहोत. परंतु आत्ता सध्याला तरी इथेच थांबतोय. या घाट रस्त्याचं काम निश्चितच चांगल्या पद्धतीने पूर्ण होईल आणि तो असाच सुंदर घाट रस्ता आपल्याला सगळ्या सिंधुदुर्गवासियांना वाहतुकीसाठी खुला होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. डिसेंबर महिन्याचा दिवसेंदिवस नववर्षाच्या दिशेने आगेकूच करत असल्यानं
25 वर्षांपूर्वी घोषित झालेल्या पर्यटन जिल्ह्यातील पर्यटन नगरीला पर्यटन महोत्सव खुणावत आहे. गेली 4 वर्ष कोणत्या ना कोणत्या कारणानं सावंतवाडीकरांना त्यांच्या जिव्हाळ्याच्या पर्यटन महोत्सवापासून वंचित राहावं लागत आहे. निदान यंदाच्या पर्यटन महोत्सवातून 2023ला निरोप देत 2024चं धुमधडाक्यात स्वागत करण्याची संधी सावंतवाडीकरांना मिळेल अशी आशा सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. पाहूयात. 2004 मध्ये तत्कालीन नगराध्यक्ष आणि विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या आणि सहकारी नगरसेवकांच्या संकल्पनेतून पहिल्यांदा सावंतवाडी पर्यटन महोत्सव शहरात भरवला गेला. पहिल्याच लोकोत्सवाला सावंतवाडीकरांनीच नव्हे तर जिल्हावासियांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यानंतर जिल्हाभरात अशा पर्यटन महोत्सवाचं आयोजन होऊ लागलं. परमेश्वराला पहाटे पडलेलं एक गोड स्वप्न असा उल्लेख ज्या शहराचा केला जातो त्या शहरात होणारा पर्यटन महोत्सव म्हणजे जुन्या आठवणींना मागे सारत इंग्रजी नववर्षाचं नव्या उमेदीनं स्वागत करण्याचा जणू एक सोहळाच. राजेसाहेब शिवरामराजेंच्या पुतळ्याच्या साक्षीनं गुलाबी थंडीत मोती तलावागाठी भरणारा हा महोत्सव म्हणजे वर्षभर पुरेल असा स्वर्गीय आनंद देणारा एक क्षण होता. या निमित्त हिंदी मराठी चित्रपट सृष्टीतील प्रतिभावंत कलाकार दिग्गज मंडळींची सुंदर वाढीत असणारी रेलचेल, तलावातून निघणारी शोभायात्रा, रंगावली, चित्र प्रदर्शन, जिभेला विश्रांती न देणाऱ्या खवय्यांसह मनोरंजनाची खमंग मेजवानी म्हणजे हा महोत्सव. महोत्सवाच्या या दिवसात नवचैतन्यच या नगरीला यायचं. सिंधुदुर्गसह गोवा, कर्नाटकातील पर्यटक या काळात इथं वास्तव्यास असायचे ते हा सोहळा अनुभवण्यासाठी. या महोत्सवासाठीची तयारी छोट्या मोठ्या उपक्रमात दडलेला दृष्टिकोन, कला, नृत्य, गायन, वादन, अभिनय, साहित्यांसह सर्वांना मिळणारं व्यासपीठ अन मिळणारी शाबासकीची थाप बळ देणारं असायचं. पण कुणाच्या दृष्ट याला लागली आणि गेल्या 4 वर्षात हे सुख सावंतवाडीकरांच्या नशिबातून हिरावलं गेलं. 2019ला पोटनिवडणुकीची आचारसंहिता, पुढची 2 वर्ष कोरोनाचं महाभयंकर संकट आणि त्यानंतर आजतागायत असलेली प्रशासकीय राजवट यामुळे सावंतवाडीचं सुख कुठेतरी हरपल्यासारखं वाटू लागलं. प्रशासकीय राजवटीत यंदा देखील हा महोत्सव होईल अशी शाश्वती दिसत नाही. माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्या माध्यमातून देखील भव्य दिव्य असा सुंदरवाडी महोत्सव जिमखाना मैदानावर व्हायचा. तोही एक पर्वणीच ठरायचा. कोरोना नंतर सावंतवाडीकरांच्या मनोरंजनाची भूक ओळखली ती महिला शक्तीनं. गेल्या वर्षी इनरव्हील क्लबच्या महिलांनी पुढाकार घेतल्यानं मिनी महोत्सवातून मनोरंजनात्मक थोडासा दिलासा मिळाला. त्यासह विविध सामाजिक सांस्कृतिक मंडळांच्या माध्यमातून छोटे मोठे महोत्सवही गेल्या वर्षात झाले. यंदाही तशीच लगबग सुरू आहे. मात्र पर्यटन महोत्सवाचं ते रूप, ती जागा इतर महोत्सवांना दिली जात नाही. त्यामुळे मिनी महोत्सवातच गोड मानून घ्यावं लागतंय. सावंतवाडीच्या मनावर अधिराज्य गाजवणारा पर्यटन महोत्सव आठवणीच्या पटलावरच रंगवावा लागतोय. त्यामुळे अचानक जादूची कांडी फिरेल अन हरवलेलं सुख पुन्हा येईल या आशेत सावंतवाडीकर नववर्षाच्या स्वागताची प्रतीक्षा मात्र करतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. गोव्यात स्कूल बसला अपघात. तळेरे गगनबावडा मार्गाचं नूतनीकरण आणि पर्यटन नगरीला उभेत महोत्सवाचे. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.